नमस्ते. मी आज अद्रकचं आहे ना चाटण बनवते. ते कशासाठी आहे, म्हणजे लहान मुलांना सर्दी खोकला होतो ना, त्याच्यासाठी आहे. आणि पावसामध्ये आहे ना ते नेहमी आपण म्हणजे असं बनवून आपण वापरायचं, मुलांना द्यायचं, आपण खायचं. त्याच्यासाठी मी अद्रकचा कसं वापर करायचा तो मी दाखवते. ते कसं चाटण थंडीमध्ये खूप थंडी पडते ना, त्याच्यामध्ये माणसं कसं त्याच्यामध्ये अद्रक गरम आहे ना, त्याच्यासाठी थंडीसाठी म्हणजे हे जास्त अद्रक उपयोगाचं आहे. त्याच्यामुळे थंडीमध्ये जास्तच त्याचा उपयोग करायचा. त्याचं असं चाटण बनवून ठेवायचं किंवा चहामध्ये अद्रक टाकायचं. आणि त्या अद्रकच्या ठिकाणी आहे ना मी सुंठ घेतलेली आहे. ती मी आधी सुंठ तुम्हाला दाखवते पहिली. ही पहिली सुंठ आहे, ही आधी सुंठ दाखवते. ही अशी सुंठ असते, म्हणजे हा एक प्रकार ना अद्रकच आहे. म्हणजे अद्रक असा असतो ना, हे अद्रक सुकवलेलं आहे. ह्याला पावडर लावून आहे ना ते सुकवतात, त्याची सुंठ बनते. म्हणजे सुंठ ही अशी सुंठ मागायची दुकानामध्ये. म्हणजे हा असा प्रकार असतो सुंठीचा बघा, याला सुंठ बोलतात. दुकानामध्ये असं हा दाखवला ना प्रकार असा सुंठीचा, तर म्हणायचं हा फोटो दाखवायचा, तर म्हणजे अशी आम्हाला सुंठ पाहिजे असली. आणि त्यासाठी हे लागणारं साहित्य दाखवते. हे अद्रक आहे आणि हे अद्रक आहे हे मी बारीक करून घेतले स्वच्छ धुवून. हा त्याच्यासाठी ओवा आहे आणि एक गूळ आहे. आता हे आहे ना अद्रक, ओवा आणि गूळ ह्याचं मी तुम्हाला चाटण बनवून दाखवते आहे. ही सुंठ कशाला दाखवली, तुम्हाला म्हणजे अद्रक नाही भेटला तरी सुंठ घ्यायची, सुंठ नाही भेटलं तरी अद्रक वापरायचं. ह्याच्यासाठी मी हे दोन प्रकार दाखवलेले आहेत. हे अद्रक आहे ना, हे एवढं अद्रक मी घेतलेलं आहे. हे स्वच्छ धुवून तुकडे करून घेतले आहे. ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना हे बारीक वाटायचे. त्याच्यामध्ये आहे ना थोडासा ओवा घ्यायचा, असं थोडासा लई नाही घ्यायचा, असं थोडासा घ्यायचा. हे अद्रक आणि ओवा घेतलं आहे ना, हे आता मिक्सरमध्ये आहे ना बारीक पाणी टाकून आहे ना मस्त पातळ एकदम वाटून घ्यायचं आहे. आणि ते गाळणीने घालून मी तुम्हाला दाखवते. पहिले मिक्सर लावून बारीक करून घेते. हे कसं असं वाटलं आहे, सुकं वाटलं ना. आता याच्यामध्ये ना पाणी टाकायचं आहे. पाणी कसं थोडं जास्त टाकायचं आहे, कारण त्याचा रस काढायचा आहे. आता हे जरा अजून एकदा मिक्सरला फिरवून घेते आणि तुम्हाला रस काढून दाखवते. हे बघा, हे पाणी टाकून असं वाटलं आहे अद्रक आणि ओवा. आता गाळणीने आहे ना ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. मी कसं तुम्हाला आता थोडंच दाखवते, तुम्ही करताना आहे ना म्हणजे थोडं जास्त करा. म्हणजे मी आता एक अद्रकचा तुकडा घेतला आहे ना, तुम्ही असे 2-3 घेऊ शकता आणि असं करून आहे ना ठेवायचं घरामध्ये. ते खराब होत नाही. आणि ती मुलांना कसं सारखं 2-3 दिवस दिलं ना थंडीतून वगैरे तर ते चांगलं असतं. आता कसं असं पूर्ण रस काढून घ्यायचा. आणि अजून तुम्हाला एक मेन गोष्ट दाखवायची आहे, ती थोडा टाईम म्हणजे आता दाखवते मी तुम्हाला. आता रस काढला आहे ना, हे आता जरा 5-10 मिनटं आहे ना असाच ठेवायचा. आधी गरम वगैरे नाही करायचा आणि गूळ पण नाही त्याच्यात टाकायचं. हा 5-10 मिनटं असंच हलवायचं नाही, असंच ठेवायचा. आता तोपर्यंत आहे ना मी तुम्हाला ते दाखवते. हे हलवायचं नाही, मी त्याचं कारण मी तुम्हाला नंतर दाखवते. मी आल्याचा रस काढून ठेवला आहे, कारण त्याला 5-10 मिनटं हलवायचं नाही. तोपर्यंत हे गूळ जरा थोडंसं बारीक करून घेते सुरीनी. ते रसामध्ये गूळ टाकून आहे ना गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी तो कसा आल्याचा रस आहे ना, अद्रकचा रस तिखट असतो ना, त्याच्यामुळे गूळ जास्त लागतो. म्हणजे हा एवढा मी मोठा खडा घेतला आहे. म्हणजे जेवढा तुम्ही गोड घेणार ना तेवढं कमीच असतं, कारण ते अद्रक आहे ना खूप तिखट असतो. आता ह्याच्यामध्ये आहे ना तुम्ही अद्रकचा रस ओतणार आहे, पण त्याच्या आधी त्या अद्रकमध्ये काय असतं ते तुम्हाला दाखवते. हे आता अद्रकचा रस काढला आहे ना, ते तर बघूया त्याच्यामध्ये काय बसलं आहे का, खाली बसलं आहे थोडासा. असं वरचाच ओतायचा हलकाच. आणि हे बघा, हे आहे ना हा अद्रकचा चीक असतो, हा बसला आहे खाली. हे बघा हे सफेद. आता ते अद्रक कमी आहे ना म्हणून ते आपल्याला हा कमी दिसतो आहे. आणि अद्रक आपण जास्त वाटला असता ना तर तो जास्त असतो. हा घ्यायचा नसतो खरा, हे बेकार असतो. हे चीक आहे ना हे अद्रकमध्ये असतो, हा घ्यायचा नाही. हा रस काढला की वरचा पाणी काढून घ्यायचा, थोडा टाईम ठेवायचा नाही. हे आता मी तुम्हाला गरम करून दाखवते. हे चांगलं घट्ट होणार आहे, गॅसवर ठेवून गरम करून दाखवते.
हे चाटण छान झालं आहे. असं घट्ट होईपर्यंत आहे ना असं गरम करायचं, असं घट्ट होईपर्यंत. आणि असं आहे ना कपात ओतून ठेवायचं पेल्या बिल्या तसं. हे चाटण आहे अद्रकचं, हे बघा असं घट्ट बनवायचं. आणि मुलांना देताना कसं असं एक एक चमचा आहे ना पटकन तोंडात टाकायचं त्यांच्या आणि लगेच गिळायला सांगायचं. आणि चाटण दिल्यावर आहे ना पाणी नाही प्यायला सांगायचं. म्हणजे ते घशापासून आहे ना गळ्यातून खाली पोटापर्यंत ते पूर्ण ते तिखट लागलं पाहिजे असं. आणि मोठ्या माणसांनी सुद्धा आहे ना 2-3 वेळा घ्यायचं दिवसातून, छान असतं ते. मी कसं आता तुम्हाला थोडाच अद्रक घेऊन दाखवला आहे, पण तुम्ही असं जास्त करून ठेवला ना बाटलीत भरून तरी पण चालेल. फ्रीजमध्ये नाही ठेवायचं ते, आणि फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरी चालेल, बाहेर ठेवलात तरी चालेल. असं घट्ट बनवायचं एकदम असं. आणि कधी पण आपण घेऊ शकता. डोकं दुखत असलं तरी, पोटात दुखत असेल तरी असं कधी पण घेऊ शकता. हे छोट्या मुलांना सुद्धा 2-3 वेळा द्यायचं दिवसातून. आणि समजा असं नाही की हे म्हणजे डॉक्टरचं औषध आहे, हे आपलं घरगुती औषध आहे. आणि यांनी काय असं कमी आणि जास्त नाही होणार. आणि जास्तच काय आपलं तकलीफ असली ना पोटामध्ये तर आपण डॉक्टरकडे पण नेऊ शकता. असं नाही की यांनी बरं वाटेल. हे कसं तात्पुरती औषध आपलं घरगुती आहे.